नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत लग्नाच्या पंक्तीतील वांगे बटाट्याची भाजी। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 5 मी काटेरी वांगी घेतलेले आहेत। अशा पद्धतीची चांगली फ्रेश अशी घ्यायची आहे, चांगली टवटवीत। 2 मध्यम आकारचे बटाटे मी सालीसहित घेतलेले आहेत। 2 चमचे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे। शेंगदाणे भाजून त्याचा मिक्सरमध्ये कूट करून घेतलेला आहे। थोडीशी मोहरी आहे, थोडंसं जिरं आहे, 1 चमचा धणे पावडर आहे, 1 मोठा चमचा लाल तिखट आहे, यामध्ये काश्मीरी मिरची पावडर पण आहे, थोडेसे कढीपत्त्याची पानं आहेत, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, हे आलं आहे, 7-8 लसूण पाकळ्या आहे, 1 छोटी मिरची घेतलेली आहे, 4-5 चमचे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते कच्चंच आहे, हे अर्धा चमचा मी जिरे पावडर घेतलेली आहे, थोडंसं हिंग घेतलेलं आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे। सर्वप्रथम आपण वांगी कापून घ्यायची आहेत। थोडीफार जे काही काटे असतील ते काढून घ्यायचे आहे, नाहीतर गळ्यामध्ये टोचू शकतात खाताना आपल्याला। आणि थोडासा फक्त देठ काढून घ्यायचा आहे, देठ पूर्ण काढायचं नाहीये, देठामध्ये मेन खरी चव असते। छान असं कापून घ्यायचं आहे। एका वांग्याच्या आपल्याला 8 फोडी करून घ्यायच्या आहेत। तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कापून घेऊ शकता, लहान मोठे वगैरे। वांगी कापून झाले की आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे। पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकत आहे। कापून घेतलेले वांगे टाकायचे आहेत। सर्व वांगे अशीच कापून घ्यायचे आहेत आपल्याला। सगळी वांगी आपली कापून झालेली आहेत। मिठाच्या पाण्यामध्ये आपण वांगी ठेवलेली आहेत। आता आपण बटाटा कापून घ्यायचा आहे। बटाटा सालीसहितच घ्यायचा, चवीला खूप छान लागतो। याच्या पण आपल्याला मोठ्या मोठ्या फोडी करायच्या आहेत आणि या देखील आपल्याला अशा पाण्यामध्ये टाकायच्या आहेत। आता आपल्याला याचं एक वाटण करून घ्यायचं आहे। मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे आपलं वाटण। पाणी न टाकताच हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला। कढईत मी आता 1-1.5 पळी तेल टाकत आहे। तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी टाकायची आहे। मोहरी छान फुलल्यानंतर आपल्याला जिरं टाकायचं आहे, कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि वाटून घेतलेलं मिश्रण टाकायचं आहे। छान परतून घ्यायचं आहे। खोबरं आपण कच्चंच वापरलेलं आहे, त्यामुळं त्याचा कच्चापणा जाईपर्यंत छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। मंद गॅसवरतीच मसाला आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे। मसाला आपला छान भाजून झालेला आहे, छान सुगंधही दरवळत आहे। आता आपण लाल तिखट टाकायचं आहे, धणे पावडर टाकायचे आहे, जिरे पावडर, हळद, गरम मसाला आणि हिंगही टाकायचा आहे।
सर्व जिन्नस छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत। मसालेही छान आपले परतून झालेले आहेत। आता आपण कापून घेतलेले बटाटे टाकायचे। फक्त बटाट्यांपुरतंच शिजण्यापुरतंच आपल्याला मीठ टाकायचं आहे, बटाट्यांपुरतंच। आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। बटाटाही मसाल्यांमध्ये छान परतून घेतलेला आहे। आपण बटाटेच अगोदर का टाकले, कारण बटाटे शिजायला थोडा वेळ जास्त लागतो आणि वांगे शिजायला कमी लागतो, त्यामुळे मी अगोदर बटाटे टाकलेले आहेत। आता छान आपण मिक्स करून झालेलं आहे आपलं। थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि मी गरम पाणीच घेतलेलं आहे। छान हे मिक्स करून घ्यायचं आहे। याला तेल सुटेपर्यंत आपण छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मसाल्याचे सर्व फ्लेवर बटाट्यामध्ये उतरतील। 1-2 मिनिटांसाठी झाकून शिजवायचे आहेत बटाटे आपल्याला। दोन मिनिटं झालेले आहेत। आता आपण झाकून खोलून पाहूया। तुम्ही पाहू शकता बटाट्याला छान तेलही सुटलेलं आहे। आता यामध्येच आपल्याला कापून घेतलेले वांगेही टाकायचे आहेत। छान मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकताय मसालाही वांग्याला छान कोट झालेला आहे। आता फक्त 1-2 मिनिटं थोडंसं झाकून ठेवूया आपण। दोन मिनिटं झालेली आहेत। आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे। तुम्हाला जसं दाट पातळ हवा आहे तसं तुम्ही पाणी वाढवू शकता याच्यामध्ये। साधारण मी 1 ग्लास वगैरे पाणी टाकलं असेल याच्यामध्ये। मगाशी मी फक्त बटाट्यापुरतं मीठ टाकलं होतं, आता पूर्ण भाजीसाठी मी थोडंसं मीठ टाकत आहे। हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदम मंद गॅसवरतीच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे। शेंगदाण्याचं कुठेही याच वेळेस टाकायचं आहे आपल्याला। सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचं आहे। झाकण ठेवून शिजवायचं आहे आपल्याला। आता आपण चेक करूया आपली भाजी। आता आपण पाहूया बटाटा शिजला की नाही आपला तो। तुम्ही पाहू शकता बटाटाही छान शिजलेला आहे आपला। आता आपण वांग चेक करूया। वांगही छान शिजलेलं आहे आपलं। आपली भाजी तयार झालेली आहे। छान मिक्स करून घेऊया। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।